आरोग्य धनसंपदा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आत्तापर्यंत आरोग्य धनसंपदा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन वाजवायला विसरू नका। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा। उचकी लागणे ही तशी सामान्य गोष्ट आहे। उचकी लागली की आपण लगेच पाणी पितो आणि उचकी लागणे थांबतेही, पण काही व्यक्तींची उचकी पाणी पिल्यानंतरही थांबत नाही। त्यावेळी काय करावे ते आपण या भागामध्ये पाहणार आहोत। डायफ्रामच्या आकुंचनामुळे फुफ्फुसातील हवा श्वासनलिकेतून बाहेर टाकली जाते व स्वरतंतू जवळजवळ आल्यामुळे आवाज होतो, हीच उचकी होय। उचकी लागण्याचे शास्त्रीय कारणे खूप आहेत। त्यामध्ये जठर, अन्ननलिका वा घशाच्या आतील भागातील सूज, जलद गतीने अन्न गिळणे, खूप तिखट व मसालेदार पदार्थांचे सेवन करणे, अति थंड वा अति गरम पदार्थ खाणे, त्याचबरोबर मानसिक ताण, चिंता, यकृतात सूज हे आहेत। पहिला उपाय केला जातो तो पाणी पिण्याचा। मात्र काही वेळा पाणी प्यायल्यानंतरही उचकी थांबत नाही। उचकीने हैराण झाले असल्यास 1 चमचा साखर खावी। साखरेचे दाणे अन्ननलिकेला प्रभावित करतात आणि उचकी थांबते। लिंबू किंवा त्यासारखे पदार्थ म्हणजे कैरी किंवा टोमॅटोच्या फोडी खाल्ल्यानेही उचकी थांबते। पीनट बटर खाताना दात आणि जिभेचा वापर होतो, त्यामुळे श्वसन प्रक्रियेत अडथळा येऊन उचकी थांबते। 1 चमचा मधात थोडे कोमट पाणी टाकून पिल्यानेही उचकी थांबते। एका हाताच्या अंगठ्यावर दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने जोरात दाबल्याने थोड्या वेळासाठी उचकी थांबते। ज्यांना सतत उचकीचा त्रास होत असेल त्यांनी नियमित श्वसनाचे व्यायाम करायला हवेत। 3 काळी मिरी आणि खडीसाखर तोंडात ठेवून चावल्याने उचकी थांबते। यासोबतच थोडे मीठ पाण्यात टाकून थोड्या वेळाने हे पाणी पिल्याने उचकी लागण्याची बंद होते। 1 चमचा लिंबाचा रस आणि मध एकत्र करून तयार केलेले चाटण चाटल्यानेही उचकी थांबते। उचकी लागल्यावर एक लांब श्वास घ्या आणि काही सेकंद रोखून ठेवावा। असे केल्याने फुफ्फुसात हवा भरून राहते आणि उचकी आपोआप थांबते। श्वासाची सामान्य गती बदलल्यास उचकीवर नियंत्रण मिळवता येते। जर तुम्हाला सतत उचकी लागत असेल तर या उपायांचा अवलंब करा आणि उचकीपासून मुक्त रहा। धन्यवाद।